अरुण कसरे निर्मित ढोलाचा तालावर भाग तीन कथा मायाक्का देवीचे महात्म्य आणि बिरुदेवाचे बालपण सादर करते श्री मंगोबा उविकार मंडळ सांगलीवाडी। शाहीर विठ्ठल कारंडे आणि सदाशिव भिसे, साथीदार मारुती गावडे, आनंदा भिसे, अशोक सरगर, काशीनाथ पुकळे, डिंबाड्या माणिक थोरात, पांडुरंग पुजारी, घुमके पट्टू, लक्ष्मण गावडे, सहायक गुंडाप्पा फोंडे, शिवाजी गावडे, विठ्ठल जाधव। सारांश: बिरुदेवाचा पाळणा हिवराच्या झाडावरी, मायाक्का बिरुदेवाचा संभाळ करी, बिरुदेव चिंचणी सूर नगरीत खेळ करी, ऐका ढोलाच्या तालावरी, ढोलाच्या तालावरी। शंकराला बरका, शंकर माझ्या देवा नागा, शंकर माझ्या
अवतार घेतला म्हणून त्याने बर का त्या ठिकाणाला हरिचंद्र वाऱ्याला काही सांगितलेलं असेला संगतीला घेतलं माझ्या बाळाचा पाळणा बांधला त्या पाळण्याला झुकूत दिलं पाहिजे आपल्या हात आपल्या गळ्यातला मात्र पात पड्याचा भुसिंग त्याला राखण ठेवला शेषा राखण ठेवलेल्या असायला सावली धरण्यासाठी त्या ठिकाणाला आज्ञा भाऊ निर्माण केला देवाला मात्र पोटाची अवस्था करून त्या ठिकाणाला विचुंगळा निर्माण केल्या देवाच्या त्या झाडाच्या बुडाला आणि हिवराच्या झाडाला बाळाचा पाळणा लागला होता बर का जुलाईला तो वारा लागला होता झोका द्यायला झोका देत असताना विठ्ठला कोणता प्रकार घडला होता माग दिवस निघून गेल्यानंतर त्या नंद्यानवनामध्ये बर का त्या वेळेला दैत्य कोण राहत होता शिरुजुळ दैत्य बर का राहत असताना हले त्यानं मनामध्ये विचार केला आजच्या दिवसाला जायचा आपण शिकारीला म्हणून तो दैत्य मात्र त्या ठिकाण्याला बघा निगुण चालला सकाळच्या पाऱ्यापासून बर का भूक लागली आपल्या पोटाला शिकार नाही घावली आपल्याला शिकार सापडला त्या दैत्याला त्या नंद्यानवनात लागला दैत्य हिंडायला इकडे मात्र झाडाच्या त्या पाळ्याला मात्र त्या बाळाला बर का गंगा सुरावंतीची आपल्या मातेची आठवण झालेली असेल का मातेची आठवण येणार नाही बाळाला
काय करणार बाळ बर का वनाच्या जाग्याला लहान बाळ रडतो ती मातेची आठवण पित्याची आठवण होऊन नाही बर का त्याप्रमाणे बिरजेवला होता मातेची आठवण होऊन रडायला या बाळाच्या रड्याचा आवाज सुदूळ जाई त्यानं बर का आवाज त्यानं ऐकलेला असायला आणि जगच्या जाग्याला दैत्य मात्र इकडे तिकडे लागला बघायला मानवाचा आवाज कुठून येतो कोण मानव या ठिकाणाला ओरडतो कोण मानव रडतो आज आपल्याला शिकार मानवाची मिळणार म्हणून आनंद झाला त्याच्या जीवाला आवाजाच्या दिशेनं त्या शिरदूळ दैत्यानं धुंबरका ठोकलेली असायला आणि दैत्य मात्र त्या ठिकाणी आला काय करायला पळता धावता त्या ठिकाणाला आवाज गगनात लागला घुमायला दैत्य मात्र चकित झाला आणि त्या आवाज येईल त्या दिशेनं दैत्य लागला पळायला बळत धावत निघून आलता त्या हिवराच्या झाडाच्या जवळ शिरदूळ जायत त्या ठिकाणाला येऊन दैत्य बघतो तर त्या ठिकाणाला आवाज येतो झाडापासून पण झाडाला पळला दिसतो त्या पळल्यापाशी कुणी नाही हे पहिल्यानंतर प्रचंड रूप धारण केलं बर का शिरदूळ दैत्याना हा पाळण्यातून आवाज येतो ह्या पाळण्यात काही तर असलं पाहिजे म्हणून दैत्यानं प्रचंड रूप धारण केलं आणि वाकून त्या पाळण्यात दैत्य लागला बघायला तर त्या पाळण्यात काय दिसलं माहितीये का विठ्ठला त्याला हा तर सूर्याला उगवू नको आणि चंद्राला मावळू नको असं तेजस्वी बालक त्या पाळण्यामध्ये पाहून त्या पाळण्यात मात्र त्या जंगलात असा उजेड पडलेला ह्या देवाचा दैत्य इकडे तिकडे लागला बघायला बाळ किती सुंदर दिसतो गोजीरवाना बाळ अरे त्या बाळाच्या भोवताने मात्र पाच पाच पोळ्याचं असं पाच खण ठेवलेलं होतं हे खण पाहून यानं विचार केला ह्या बाळाला खाल्लं तर विठ्ठला पोट भरील का आपलं नाही बर का आपण ह्या बाळापासून आपल्याला पुळे खायला मिळताय म्हणून आनंदा भरात वर का शिरदूळ दैत्यानं काय करायला त्या पोळ्या पाचकणाच्या उचलून खाऊन टाकल्याने विचार केला बाळाचं मुख पाहिले पुळे खायला मिळाले परंतु बाळाचा पप्पा घ्यावा मुका घ्यावा म्हणून हा शिरदूळ दैत्य वर का पाळण्यामध्ये वाकलेला असायला आणि काय करायला वाकून बाळाचा मुका घा मुका होता घ्यायचा
आपल्याला विचार विचार केला बाळाचा मुक्का घ्यावं बाळापासून आपल्याला पोळी खायला मिळाली म्हणून दैत्याला आनंद वाटला मनाला म्हणून पळल्यात वाकून या विरुद्धवाचा मुका घेण्यासाठी दैत्यानं तोंड घातलं पळल्यात असं या नवल्या हरीनं विठ्ठला काय केलं माहितीये का सध्या सुद्धा आता आपण जर बघायला गेलं लहान बाळाला मुक्का घेताना आपोआप लहान पोरग आपल्या तोंडाला धरतं ग चिमकुरा काढतो होय होय तशा प्रकारे या दैत्याला मात्र विरुद्ध हवानी एका हाताने मिशिनी एका हाताने दाढी धरली धरून उपडून टाकली दाढी आणि मिशा त्या ठिकाण्याला दैत्याची मात्र दाढीने मिशा उपडल्याली माहिती नव्हती तिरुधुळ दैत्याला विचार केला पोळ्या पुन खाल्ल्या आता पाणी पिलं पाहिजे म्हणून तो निघून चालला होता वड्याच्या काट्याला पाण्याचा शोध करण्यासाठी जात असताना वनामधून थोर त्या वड्याच्या काठाला गेला बघतोय तर वड्याला पाणी नाही म्हणून या सिरदूळ दैत्यांना वड्यामध्ये बर का काय लागला होता करायला माहित आहे का धरा करायला तो लागला दैत्य धरा काढला त्या ठिकाण्याला धर्यात पाणी आलं पाणी आल्यानंतर तो पाण्यामध्ये लागला होता बघायला तर विठ्ठला काही नवाल दिसला त्या ठिकाण्याला त्याच बाबा पाण्यात त्याच बाबा पाण्यात सिरदूळ दैत्याला लागला सिरदूळ दैत्याला काही बघा दिसला त्याला काही बाबा दिसले आपली या दाढी बघा पर्याया मिशावा पाणी पिऊन झाल्यानंतर आनंदानं आपलं तोंड लागला पाण्यात बघायला आपण जसं आरशात तोंड बघतो तसं आरशात बघत असताना त्या पाण्यात बघत असताना त्याला काय दिसलं माहित आहे का विठ्ठला तर आपल्या दाढी आणि मिशा कुणी तर कापलेली असायला विचार लागला सिरदूळ दैत्य बर का करायला एका बाजूची मिशी नाही आणि एका बाजूची दाढी नाही हा काय विठ्ठला चमत्कार झाला सगळ्यात वाईट वाटलं त्याला वाईट वाटलं सकाळ धरणं कोण गाठ पडलं होतं का तो लागला होता विचार करायला परंतु सकाळ उठल्यापासून मला कोणच भेटलं नाही परंतु त्याला ध्यान झालं त्या बाळाचं बाळापाशी आपण पोळी खाल्ली त्याचा मुक्का घेतला त्यानंच माझ्या तोंडाला हात लावला होता अरे त्या कार्ट्यानं विठ्ठला आबरू काढली माझी ह्या ठिकाण्याला म्हणून काय करायला तू ना म्हणून दैत्याला तिची रागाला त्या ठिकाण्याला बसल्याला दैत्य उठून उभा राहायला मोठ्या नगरेचे ना करायला आणि या बाळाला जिवंत ठेवायचं नाही म्हणून सिरदूळ दैत्य तिथून बर का काय करायला आता निघून चालला भगवान निघून चालला गरजना करीत बघव्या गरजना माता
आजामावाच्या माशा मात्र ह्याला पावण्या पाळण्याच्या जवळ येऊन देण्यात, त्या सहा बहिणीला कुणाला जवळ येऊन देण्यात म्हणल्यानंतर विठ्ठला त्या अक्का मायवानं काय करायला माहित आहे का? कासुडा गाठलेला असायला आणि त्या ठिकाण्याला सर्वदेवाचा दावा केला, त्या पाळण्यात जे काय असेल त्याचा मी सांभाळ करीन असं म्हणून अक्का मायवा त्या हिवराच्या झाडावर का पुढे झाल्याने असायला, त्या ठिकाणी तिला विचू विंगड्या बाजूला सारून अक्का मायवा पाळण्याजवळ गेल्यानंतर अक्का मायवानं पाळण्यामध्ये काय बघायला? माझ्या नवल्या हारीला बघितल्यानंतर तर काय दिसलं त्या ठिकाण्याला? बाळवर का दिसलं तिला? अरे आनंद झाला अक्का मायवाच्या जीवाला, अक्का मायवानं पाळणावर का वर सोडायला? जसा पाळणा सोडला तसा तो पाळणा भूमीवर या साती भनीने धरला तर त्या पाळण्यात मात्र तर तेजस्वी बाळ बिरुदेवाला बघून बघून बिरुदेवाला बघून बघून करणे माझ्या त्या माईच्या माईच्या साजनिया बहीण बहीण बिरुदेवाला बघून बघून खाली साती बहिणीन तो पाळणा धरला, त्या पाळण्यात मात्र ही सुंदर बाळ पाहून तेजस्वी बालक पाहून एकमेकीला लागल्या होत्या बोलायला, असला सुंदर बाळ कुणी टाकला वनाच्या जागेला? म्हणून त्या ठिकाणाला प्रत्येक जगलाला करण्या मायावाला बोलायला बाळांचा आहे, एकमेकी लागल्या बाळ भांडायला बर का? मला पाहिजे बाळ, तुला पाहिजे बाळ, आता काय करायचं? विठ्ठला सात जणी एक बाळ कुणाच्या वटणीला? असं मात्र चाललेला असताना त्या ठिकाण्याला एक बहिणीन तो पाळणा घेतला आपल्या डोईला आणि ती पुढे निघून चालल्यानंतर त्या ठिकाण्याला मायावा तुरली होती मागच्या बाजूला. जात असताना इकडे कोणता प्रकार घडला माहित आहे का? तिरुदुळ दैत्य मात्र इवळत पडल्याला त्या ठिकाण्याला. हे अक्का मायावा बाळाला घेऊन चाललीस बर का? ह्यो कोण तर या ठिकाण्याला दैवी पुरुष आहे? हा कोण सामान्य माणूस नाही, हा इतका मी मोठा दैत्य असताना एका लातत ह्या बाळानं माझी अशी दरह दश करून टाकली तर माझा काय दोष? अक्का मायवा मला काहीतरी वगमान दे, मला काहीतरी वर दे आणि घेऊन जा. आता मात्र मी मरतोय जगताय म्हणल्यानंतर त्या ठिकाण्याला अक्का मायेनं कोणता वर दिलता? सिरधूळ दैत्याला. दैत्याला बोलतच गा, बोलत दैत्याला वा, दैत्याला बोलतच गा, बोलत दैत्याला वा, दर्शन लागा.